जिस बंदे ने मेरे पति को मारा ना वो वही जा रहा था। मैंने उसे बोला मुझे भी मारो, मेरे सन में भी बोला, तो उसने हमें नहीं मारा। उसने बोला मोदी को बोलो। उसने क्या बोला? मोदी को बोलो कहकर चला गया वहां से। इंतजार लंबा नहीं कर सकता। चुन चुन करके हिसाब लेना ये मेरी फितरत है। ऑपरेशन सिंदूर नाव वाचल्यानंतर मला एकदम असं भरून आलं की मोदी सरांना कसं जाणवलं असेल की ऑपरेशन सिंदूर नाव द्यावं। तेव्हा मला जाणवलं की आम्ही त्यांच्या मुली आहोत। मुलींचे नवरे गेल्यानंतर एका वडिलांना काय वाटू शकतं, ह्या ज्या त्यांच्या भावना होत्या, त्यामुळे त्यांनी ते ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलं।